So welcome for the next lecture of the engineering mechanics. In the today's morning session, we had seen the some of the part of the mechanics related to the equilibrium of rigid body for the under the condition of a friction. That is ladders we had seen in a morning session. Now we are going to discuss about the related examples of the equilibrium and the friction. Okay, so I would like to share that content over here. So those are some of the examples related to the equilibrium and all those things. Okay, so out of that, firstly I would like to go for this one 2.4.5. It was asked for 12 marks in a May 6. It is the statement is like this: a painter's scaffold 12-meter long and weighing 1.25 kilonewton is supported in a horizontal position by vertical ropes attached to the scaffold at equal distance x from the ends of the scaffold. How many of you are knowing about the scaffold? स्कॅफोल्ड म्हणजे काय माहिती आहे का कोणाला? आपण इथं तुम्ही हे पाहिले का घराला किंवा मोठ्या बिल्डिंगला पेंटिंग करताना बघितले का पेंटरने पेंटिंग करताना? येस सर. येस सर. तो पेंटर ज्यावेळेस पेंटिंग करतो की नाही तो त्यावेळेस काय करतो की असे वुडन प्लॅंक असे लाकडी फळी असते त्याच्यावरती बसलेला असतो मध्यंतरी. बऱ्याच वेळा त्याला पाठीमागून बेल्ट बांधलेला असतो आणि त्या लाकडी फळीला दोन्ही साईडला दोन अशा स्ट्रिंग बांधलेल्या असतात, दोऱ्या लावलेल्या असतात. त्यावरती कुठेतरी त्या बिल्डिंगच्या टेरेसवरती कशाला तरी अडकवलेल्या किंवा टाय बांधलेले असतात. पाहिले का? येस सर. द सेम मेकॅनिझम इज हिअर. हा स्कॅफोल्ड म्हणजे आपण ती लाकडी फळी असं अजून करणार आहे आणि तो जो स्कॅफोल्ड आहे म्हणजे ही लाकडी फळी आहे त्या लाकडी फळीला दोन्ही साईडला दोन स्ट्रिंग लावलेल्या आहेत. त्यांच्यामध्ये टेन्शन दाखवलेलं आहे T1 आणि T2 आहे आणि त्या दोन्ही दोऱ्या कुठे बांधलेल्या आहेत तर स्कॅफोल्डच्या एंडपासून म्हणजे लाकडी फळीच्या दोन्ही टोकांपासून x मीटर या कॉन्स्टंट डिस्टन्स म्हणजे दोन्हीकडून x मीटर अंतरावरती त्या दोन्ही दोऱ्या लावलेल्या आहेत. स्कॅफोल्डचं म्हणजे लाकडी फळीचं जे वजन आहे ते सेंटरला 1.25 किलोमीटर व्हर्टिकली डाऊनवर्ड ऍक्ट होणार आहे. टोटल लेंथ जी आहे स्कॅफोल्डची ती 12 मीटर आहे. किती आहे? 12 मीटर आहे. 6 मीटर आणि 6 मीटर म्हणजे 12 मीटर आहे टोटल. म्हणजे वेट बरोबर 1.25 किलोमीटर हे सेंटरला ऍक्ट होत आहे. ही पहिली कंडिशन आहे. त्याने पुढे काय सांगितलंय? फाइंड द ग्रेटेस्ट डिस्टन्स एक्स म्हणजे जास्तीत जास्त एक्स अंतर किती असेल सो दॅट a painter weighing 1.4 kilonewton can safely stand on one end of the scaffold. म्हणजे 1.4 किलोन्यूटन एवढं वजन असणारा पेंटर या स्कॅफोल्डवरती जास्तीत जास्त किती अंतरावरती या एंड पासून म्हणजे इथून इकडं राईट साईडला किंवा इथून इकडं लेफ्ट साईडला सेफली उभा राहू शकेल. तर कंडिशन काय होईल? ज्या वेळेस तो पेंटर सेंटरला उभा असेल इथं त्यावेळेस दोन्ही दोरींमधलं टेन्शन किती असेल रे? इक्वल असणार, बरोबर की नाही? आता समजा त्या पेंटरने हळूहळू इकडं म्हणजे लेफ्ट साईडला T1 कडे यायला सुरुवात केली, त्यावेळेस टेन्शन कोणत्या दोरीमधलं वाढेल आणि कोणत्या दोरीमधलं कमी व्हायला सुरुवात होईल रे? T1 मधलं टेन्शन वाढणार. म्हणजे ज्यावेळेस पेंटर हा इकडं लेफ्ट साईडला येणार त्यावेळेस T1चं टेन्शन वाढत जाणार आणि T2 मधलं टेन्शन हळूहळू कमी होत जाणार. त्यानंतर पुढे आला तो पेंटर, तसाच पुढे आला. इथं आल्यानंतर काय होईल तर T1 पुन्हा वाढलेला असेल आणि T2 पुन्हा काहीतरी असणार आहे कारण इकडच्या साईडला पुन्हा काहीतरी एक्सटेंडेड पोर्शन आहे. त्या पेंटरने काय केलं? पुन्हा इथून या दोरीपासून पुन्हा इकडे जायला सुरुवात केली. तर यावेळेस एक कंडिशन अशी येईल की काही ठराविक अंतरावरती गेल्यानंतर ना पेंटर पोहोचल्यानंतर ना इकडचा जो पोर्शन आहे तो काय होईल? वरती उचलायला सुरुवात होईल. बरोबर ना? येस सर. म्हणजे त्यावेळेचं म्हणजे आपल्याला असं डिस्टन्स काढायचं आहे की त्याच्या बियॉन्ड पेंटर गेला की बरोबर इकडच्या साईडनं म्हणजे राईट साईडनं वरती उचलणार आहे आणि पेंटर खाली पडणार आहे. म्हणजे तो पेंटर पडू नये म्हणून किती अंतरापर्यंत तो जास्तीत जास्त पेंटिंग करण्यासाठी या T1 पासून इकडे जाऊ शकेल किंवा T2 पासून इकडे जाऊ शकेल, दोन्हीकडून तेवढंच अंतर असणार आहे. ते डिस्टन्स एक्स आपल्याला विचारलेलं आहे. इट वॉज आस्क्ड फॉर 12 मार्क्स. डिस्टन्स एक्स कसं काढायचं? तर ज्या वेळेस पेंटर हा मॅक्सिमम डिस्टन्स एक्सला असेल इथं त्यावेळेस T2 किती असेल रे?
what will be the magnitude of a T2 at that location of the painter at a distance x, which is maximum, and beyond which if the painter is going to move, then it going to lose the equilibrium, it is going to fall down, तो खाली पडणार आहे, ही इकडची बाजू खाली जाणार आहे, इकडची बाजू वरती उचलणार आहे, त्यावेळेस T2 मधलं टेन्शन किती असेल आणि T1 मधलं टेन्शन किती असेल. T1 maximum, T2 minimum. T2 मिनिमम म्हणजे दोरी ऑन द व्हर्ज ऑफ स्लॅक असणार आहे. झोका खेळताना कधी झोक्याच्या एका साईडच्या दोरीवरती दोन्ही पाय ठेवून उभं राहिलाय का तुम्ही? येस सर. येस त्यावेळेस सर. त्यावेळेस दुसऱ्या साईडच्या दोरीमध्ये काय टेन्शन असतं का रे? नाही. काहीच नाही. नसतं. म्हणजे ती कंडिशन म्हणजे सेफ कंडिशन झाली. जर का आपण त्या दोरीवर त्या लाकडावर जर का साईडला पाय ठेवला तर दोरीवरती काय होतं, लाकूड इकडं खाली जातं, इकडून वरती उचलतं, तर इक्विलिब्रियम लॉस होतं. आपल्याला ते इक्विलिब्रियम लॉस होऊ द्यायचं नाही. मग ते मॅक्सिमम डिस्टन्स एक्स असताना T1 हा मॅक्स असणार आहे आणि T2 हा कंपल्सरीली 0 असणार आहे. मिनिमम म्हणजे 0 असणार आहे. बरोबर ना? अरे बाळांनो, बरोबर आहे का? Yes, sir. So by considering that condition we have to find out the x. आन्सर याचं मॅक्सिमम 4 लाईन मध्ये येतं आणि इट वॉज फॉर 12 मार्क्स. ओके, run on statement firstly. I would like to go for the sketch and all those things. Okay, run on the statement over here. I am putting over here, just copy it. They have mentioned all the things in it. त्याने आपल्याला लेंथ वगैरे सगळं मेन्शन केलेलं आहे. अ पेंटर्स स्कॅफोल्ड म्हणजे त्या पेंटरचं पायाखालचं जे लाकूड आहे त्याला आपण पायाड असं म्हणतो, ते लाकूड आहे. 12 मीटर लॉंग अँड वेइंग 1.25 किलोन्यूटन इज सपोर्टेड इन अ हॉरिझॉन्टल पोझिशन. आडव्या पोझिशनमध्ये त्याला हेल्ड केलेलं आहे, सपोर्टेड बाय अ व्हर्टिकल रोप्स, 2 दोऱ्या बांधलेल्या आहेत, अटॅच्ड टू द स्कॅफोल्ड ॲट इक्वल डिस्टन्स एक्स फ्रॉम एंड्स ऑफ द स्कॅफोल्ड. दोन्ही बाजूनी एक्स अंतरावरती त्या 2 दोरी लावलेल्या आहेत आणि त्या स्कॅफोल्डला सपोर्ट करतात. Find the greatest distance x so that the painter weighing 1.4 kilonewton can safely stand on one end of the scaffold. Okay, I would like to go for the sketch firstly. Suppose that as per the given condition I am considering that this is a scaffold. Okay, then they had given us the 2 strings, so I am assuming that this is the one of the string which is attached to the scaffold at this end, and this is the another string which is attached to the scaffold at this end. Intentionally I had drawn that length of the scaffold as somewhat larger. Okay, then the other parameters which are given to us, those are the weight of the scaffold. It will be exactly at the center. I am assuming it's a center at this point. Okay, this is the center I am assuming, and through the center vertically downward the weight of the scaffold W is equals to 1.25 kilonewtons. We'll assume that this is a tension T1 in the string. आपण याला स्ट्रिंग नंबर 1 म्हणणार आहे, त्याच्यातलं टेन्शन T1 असं म्हणणार आहे, आणि ही आपली स्ट्रिंग असेल T2. ओके, सेकंड नंबर स्ट्रिंग असेल त्याच्यातलं टेन्शन असेल T2. सो दिस इज द एक्स डिस्टन्स towards the right hand side and this is the x distance towards the left hand side, and here that painter is going to stand over here. This is the weight of the painter I am showing over here at the maximum distance of x from this position number 1, and it's a 1.4 kilonewton. ओके, कंडिशन काय सांगितली आपल्याला, मॅक्सिमम डिस्टन्स एक्स. ओके, कधीपर्यंत, द ग्रेटेस्ट डिस्टन्स एक्स सो दॅट पेंटर वेइंग 1.4 किलोन्यूटन कॅन सेफली स्टँड ऑन वन एंड ऑफ द स्कॅफोल्ड. मग तुमचं एंड नंबर 1 असेल किंवा एंड नंबर 2 असेल, दोन्हीकडे कोणत्या जरी पोझिशनात तो उभा राहिला तर तो सेफली उभा राहू शकला पाहिजे आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्यांनी डायमेन्शन विचारलेली आहे. We'll go for it. Firstly, I would like to mark the distances. This is the 6 meter. Okay. Then this one is also a 6 meter.
बी फास्ट. डायग्राम काढून झाली की मला सांगा रे बाळा. इथून ते इथपर्यंत 6 मीटर. विल अजून द पॉइंट्स ॲज अ ए बी. Then this is a center point of the scaffold as a C, this one as a D, and this end as a E. मी फक्त नावं दिलेली आहेत त्याला. डायग्राम झाली सर्वांची काढून. Nice. ओके ओके, डू कम्प्लीट इट. अंडरस्टँड द फेनॉमिनॉन हिअर. पेंटर पेंटिंग करतोय आणि त्याला जास्तीत जास्त किती अंतरावरती जाता येईल एका दोरीपासून दुसरीकडे म्हणजे ओपन एंडला, ते आपल्याला विचारलेलं आहे. ते बी सेफली, म्हणजे विदाउट लुझिंग द इक्विलिब्रियम ऑर विदाउट फॉलिंग डाऊन, खाली न पडता तो किती अंतरावरती जाऊ शकेल असं त्यांनी विचारलेलं आहे आपल्याला. ओके. बी फास्ट. डायग्राम झालं की मला सांगा. ओके ओके. Now, as per the condition, we have to find out the maximum distance x so that the painter can safely stand at the one of the end. Okay, so down below that, म्हणजे काय असणार आहे here when a painter will be at maximum distance from both the ends, म्हणजे दोन्ही साइडने तो ज्यावेळेस मॅक्सिमम डिस्टन्सवरती असणार आहे, ॲट दॅट टाइम द टेन्शन इन द स्ट्रिंग सपोर्टिंग नियर टू हिम, टेन्शन इन द स्ट्रिंग नियर और क्लोज मध्ये चालेल, नियर टू हिम विल बी मॅक्स अँड इन अदर स्ट्रिंग, अदर म्हणजे लांब असणारी, इन अदर स्ट्रिंग इट विल बी अ 0. ओके, म्हणजे काय होणार आहे आता आपण काय अजून करणार आहे की हा जो पेंटर आहे तो बिचारा कुठं उभा आहे, एच्या एंडला उभा आहे इकडं. ओके, जेव्हा तो एच्या एंडला उभा असेल त्यावेळेस T1 हे टेन्शन जास्त असणार आहे, मॅक्सिमम असणार आहे, आणि T2 त्यावेळेस किती असणार आहे, निग्लिजिबल, म्हणजे ते 0 असणार आहे डायरेक्टली. Okay, so with respect to that we are going to solve this example. Okay, so below that, considering just a minute, considering painter is at A, therefore T1 will be equals to max, we can say, and T2 will be equals to 0. Okay, नेक्स्ट लाईन किंवा तिथे दिली तरी चालेल. अप्लाइंग कंडिशन ऑफ, आता इक्विलिब्रियमच्या कंडिशन आपल्याला अप्लाय करायचं. ही फोर्स सिस्टम कोणत्या टाईपची तयार होती रे? कोप्लेनर नॉन कॉन्करंट आहे. म्हणजे आपण किती इक्वेशन्स वापरू शकेल इथं? 3 इक्वेशन्स. बरोबर आहे का? 3 इक्वेशन्स वापरणार. आपल्याला अननोन एकच असणार आहे, एक्स हा अननोन असणार आहे. क्लिअर? सो डाउन बिलो दॅट, अप्लाइंग कंडिशन्स ऑफ इक्विलिब्रियम, and taking moment at, तुम्ही मोमेंट पहिला प्रेफर करतोय. Why? Because it is to be a simpler one to get the unknowns. Taking moment at, तर कुठं मोमेंट घेतल्यानंतर आपल्याला फायदेशीर ठरेल रे? हे पहा, 1.4 आपल्याला नोन आहे, T1 अननोन आहे. ओके, इथं W माहिती आहे, T2 हा आपला 0 झालेला आहे. बरोबर का? ज्यावेळेस पेंटर इकडं आहे त्यावेळेस T2 0 झालेला आहे आणि आपल्याला एक्स काढायचा आहे. मग मोमेंट कुठं घेतलेलं फायदेशीर पडेल आपल्याला? इथं घेण्यामध्ये काय अर्थ नाही आहे, कारण T2 किती आहे, 0 आहे, त्याच्यामुळे काय संबंधच नाही आहे. ओके, म्हणजे त्यावेळेस काय होईल तर आपल्याला T1 आणि हा एक्स हे दोघं अननोन राहतील. वी विल नॉट गेट द आन्सर इझिली द्यावे. जर का C ला घेतलं
तरी सुद्धा T1 आणि X दोघं अननोन राहतील, बरोबर का? मग मोमेंट कुठे घेतलेलं फायदेशीर ठरेल रे? ए ला घेतलं तर फोर्स 0 होईल, 1.4 किलो 0 होईल. जर का बी ला मोमेंट घेतलं तर काय होईल? T1 डायरेक्टली 0 होईल. 1.4 किलोमीटर माहिती आहे आपल्याला, एक्स काढायचा आहे. 1.25 आपल्याला दिलेला आहे, त्याचं डिस्टन्स माहिती आहे, इकडचा काही प्रश्नच येणार नाही आहे. सो वी विल टेक मोमेंट ॲट पॉइंट बी. सो नेक्स्ट लाईन, देअरफॉर अ समेशन मोमेंट ॲट बी इक्वल्स टू 0 दॅट इज इक्वल्स टू, आपण बीच्या ठिकाणी मोमेंट घेतोय म्हणजे 0 कोणाची झाली मोमेंट आता? T1 T1 ची 0 झाली. व्हॉट अबाउट दिस 1.4 क्लॉकवाइज रोटेशन या अँटी क्लॉकवाइज रोटेशन? anti-clockwise अँटी क्लॉकवाइज म्हणजे प्लस की मायनस? minus मायनस 1.4 इंटू एक्स. झेपलं का हे? हां, दॅट नेक्स्ट वाला. हां इंगळे सांग, कुठं फिरवेले हे, कोणत्या साईडचं फिरवेले हे? W 1.25 इथं ऍक्ट होतोय, आपला मोमेंट सेंटर इथं आहे. क्लॉकवाइज रोटेट करेल की अँटी क्लॉकवाइज रोटेट करेल? क्लॉकवाइज, बरोबर ना सर्वांनी? क्लॉकवाइज ना? yes sir सो क्लॉकवाइज म्हणजे काय येणार? प्लस की मायनस? प्लस. प्लस 1.25 इंटू इट्स डिस्टन्स. किती डिस्टन्स सांगा बरं बी पर्यंत? हे डिस्टन्स पाहिजे आपल्याला. 6 मायनस एक्स, अगदी बरोबर आहे. इथून ए ते सी 6 आहे, ए ते बी एक्स आहे, आपल्याला बी ते सी पाहिजे आहे, म्हणजे काय असणार ते? 6 मायनस एक्स इक्वल्स टू 0. ओके, याचं काय येणार? T2 हा 0 आहे, त्याच्यामुळे त्याची मुवमेंट घेण्यात काय अर्थ आहे का? नाहीये. सो विल गो सॉल्व दिस वन ओनली. Therefore minus 1.4 into x plus what is 1.25 into 6? मल्टिप्लाय करा फक्त. 1.25 into 6 minus 1.25 into x. अरे 6 गुणिले 6 किती येतं? 7.5 7.5. ओके, देन इट विल बी मायनस, बरोबर ना? मायनस 1.25 इंटू एक्स इज इक्वल्स टू 0. हे 7.5 इकडच्या साईडला घेऊया. हे मायनस 1.4 मायनस 1.25 हे दोन्ही एक्सच्या टर्म आहेत, या दोघांची सम करा, बघा किती येतं? -2.65 मायनस 2.65 65 इंटू एक्स इज इक्वल्स टू मायनस 7.5, बरोबर ना? इकडे प्लस होता, इकडे गेला मायनस झाला. मायनस मायनस प्लस. Therefore x is equals to 7.5 divided by 2.65. Therefore x is equals to 2.83 2.83 meters. बघा सर्वांचा आन्सर येते का? 2.83. yes sir येस सर. It means that the painter will be safe up to the distance of 2.83 meter either towards the A from the B or towards the E from the D. म्हणजे तो डी पासून जास्तीत जास्त इकडे किती अंतरावर पोहोचू, म्हणजे सेफली थांबू शकेल तर 2.83 मीटरवरती, किंवा इकडच्या साईडला सुद्धा तो 2.83 मीटरवरतीच थांबू शकेल. त्याच्या बियॉन्ड गेला की तो काय होणार आहे? खाली पडणार आहे. स्कॅफोल्ड ऑपोजिट साईडने वरती उचलणार आहे, लिफ्ट होणार आहे. आलं लक्षात सर्वांच्या? झेपलं का सर्वांना? अरे बाळांनो, लक्षात आलं का? हो सर हो सर. ओकेच. कॅन आय गो फॉर नेक्स्ट वन? yes sir ओके, 12 मार्काला फक्त 4 लाईन्स. किती लाईनमध्ये आन्सर आलं आपलं बघा बरं? 1, 2, 3 आणि 4 लाईन्समध्ये. इथलं आपण डायरेक्टली करू शकत होतो, म्हणजे 4 to 5 लाईन्समध्ये आपल्याला आन्सर मिळालं 12 मार्क्सला. हार्डली इट यूज टू टेक ॲन 2 to 3 minutes, बट most important is that we should get an idea what they had given and what they asked. Okay,
Then next, the simple one I would like to go for from this part. This one we have taken. This is for the FBD, I think so. R and all those things, simple one. Can you solve this one? The force system shown in a figure has a resultant 2 kilonewton acting up along the y-axis. Find the force F in magnitude and direction. करू शकाल का सॉल्व हे? 3 मार्कला विचारलेलं आहे, अतिशय सिंपल आहे. What they asked magnitude of the force F and its angle theta with respect to the horizontal, provided that resultant R of this force system is along the y axis, that is a positive, vertically up म्हटले त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याने काय विचारलंय की इथं आपल्याला त्या फोर्स F चं मॅग्निट्यूड आणि डिरेक्शन काढायचं आहे. कसं काढता येईल आपल्याला? एनीवन, हाऊ टू फाइंड आउट इट? The force system is shown over here. Anyone? Summation Fy is equal to R. Summation Fy is equals to R. That's the absolutely correct one. त्यांनी काय सांगितलंय? Resultant 2 kilonewton acting along the y axis. Up along the y axis म्हणजे पॉझिटिव्ह असणार आहे की तो, बरोबर आहे का? म्हणजे R is equals to summation Fy, तर हे पॉझिटिव्ह असणार आहे, बरोबर ना? Yes, sir. म्हणजेच 2 is equals to summation Fy येणार. What about summation Fx? दोन अननोन आहेत, F आणि थीटा. Summation fx equal to 0. 0. का बरं 0 रे summation Fx? Resultant acting upward y-axis. Resultant is acting along the y-axis. That's why summation Fx will be 0. Summation Fy will be the R directly. Okay. Solve करायचं? Okay, चलो. Please do take down its screenshot either, because I want to draw the 5 kilonewton left side, 2.4 kilonewton 30 degree, 2 kilonewtons incline. नाही सॉरी 2 kilonewton resultant आहे आणि F हा incline theta ने आहे. I would like to go for the board, towards the board. Okay. This is the statement which they had given us, and for the example I would like to consider, firstly this is an x-axis horizontal and this is a y-axis as a vertical. Then as per their given condition, the resultant R is along the positive y-axis, बरोबर ना? Yes, sir. What is the magnitude of that R? 2 kilonewton. This is the R having magnitude as a 2 kilonewtons. Okay. Then along the negative x-axis, na? Yes, sir. How many newtons that force is there? 5 kilonewton. Then I think in a third quadrant at a 30 degree. बरोबर ना? Yes, sir. Yes, sir. In a fourth quadrant at an angle of a 30 degree. What is the magnitude? 4. 4 kilonewton. 4 kilonewtons. 2.4. 2.4. 2.4. Recording बंद है? Okay. And the another one force is there, that F, which we want to calculate. They are asked to calculate. Sir, that 2.4. अरे यार हाँ इधर 2.4 है ना? Oh, sir. I will change it. This is a 2.4 kilonewtons. This is the force F acting at an angle theta to the horizontal. And they asked to calculate the force F and its direction, that is a theta. Okay, provided that R is along the, that resultant R is along the y-axis having the magnitude as a 2 kilonewtons. Okay. Okay. झाले सर्वांचं लिहून आता? Yes, sir. Yes, sir. Okay.
Now that below, as per the given condition, as per given condition, सांगा कंडिशन काय आहे? Summation Fy is equal to R. समेशन ऑफ द फोर्सेस अलॉंग द वाय ऍक्सिस इज इक्वल्स टू आर. त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. ओके, काय सांगितलेलं आहे? रिझल्टंट ऑफ 2 किलोन्यूटन ऍक्टिंग अप अलॉंग द वाय ऍक्सिस. अप means vertically upward along the y-axis, and if summation fy is r, then what is the summation fx? 0. Is a 0. So firstly we'll go along with the summation fy is equals to r. So consider summation of the forces along the y-axis is equals to r. Therefore tell me the summation fy firstly here. आर हा समेशन एफ वाय मध्ये घ्यायचा नाहीये. दिस इज अ रिझल्टंट, तो याच्यामध्ये येणार नाही एफ वाय मध्ये. मग कोण कोण येईल? -2.4 means the y component of this 2.4, that is a -2.4 sine of a theta. थीटा किती दिले त्याचा? 30. 30 डिग्री. अगदी बरोबर आहे. हा, व्हॉट अबाउट दिस कंपोनेंट ऑफ द एफ? F sin theta. It will be positive, that is a Positive. plus f sine of a theta equals to किती सांगा आता? 2. प्लस या मायनस? Plus, because it is vertically upward. So what is this one? -2.4 sine 30. Sine 30 is a half, बरोबर ना? Means 1.2, बरोबर का? Is it correct? Yes, sir. Okay. So therefore f sine theta is equals to 2 plus 1.2 na? हो sir. So therefore f sine theta is equals to 3.2. Equation number 1. Is all of you completed up to this step? Yes, sir. Done? Okay. Now consider summation fx is equals to 0. Consider a summation of forces along the x-axis is equals to 0. Therefore tell me the sum now here. Who will be there in the summation fx? Minus 5. 5 will be there. That will be a minus. Correct. Left side line. What about the component of this force here? Plus F. plus F. Plus or minus? Plus. It will be plus towards the right hand side. So here cos theta. Then what about the x component of this force? Plus 2.4. 2.4 cos theta. Plus 2.4 cos theta is equals to 0. Therefore f cos theta plus 2.4, अरे f cos theta, हा बरोबर आहे. 2.4 चा अँगल माहिती आहे आपल्याला, बरोबर ना? Yes, sir. cos 30, मी हे 5 राईट साईडला घेतोय. मायनस होते, इकडे गेलं प्लस होणार. Therefore f cos theta plus what about this 2.4 cos 30? 2.07. 2.07. Yes, sir. 078 की 07? 078. 08. 08 की 078 म्हणता मला कळालं. कॉस किती आहे? 2.4. राउंड ऑफ करून तर 08 येते ना. राउंड अप करून 08 येते. हा, 078 करा किंवा 08 करा, काय हरकत नाही, दोन्ही चालेल. ओके. सो देअरफॉर f cos theta is equals to 5 minus 2.078. Therefore f cos theta is equals to 2.92. 2.92. इक्वेशन नंबर 2. आता इक्वेशन नंबर 1 आणि इक्वेशन नंबर 2 मधनं f आणि थीटा कसा काढायचा? F tan theta. f tan थीटा कसं आलं बरं? अगदी बरोबर आहे. कसं आलं बरं? Sin of cos.
साइन अपॉन कॉस म्हणजेच काय करायचं आपल्याला वी हॅव टू डिवाइड इक्वेशन 1 बाय इक्वेशन 2. So write down dividing equation 1 by equation 2 we get f sin theta upon f cos theta is equals to sin theta. Equation 1 is having 3.2, equation 2 is having 2.92. f will get cancel. बरोबर ना? अरे बरोबर का? Yes, sir. So sin by cos is a cot, the sec. Tan. Tan. So tan theta is equals to 3.2 upon 2.92. Therefore theta is equals to tan inverse of 3.2 divided by 2.92. 47.62. Just a minute. 47.62. Oh, yes, sir. Please check. 1. 47.59. 47.59. 59. Yes. 47.62 यायला पाहिजे बाळांनो. 3.2 डिवायडेड बाय 2.92 करताय ना तुम्ही? Yes, sir. हा मग 3.2 डिवायडेड बाय 2.92 केलं तर आन्सर हे यायला पाहिजे. काय करा माहिती आहे का? डायरेक्टली घ्या. शिफ्ट टॅन ब्रॅकेट 3.2 डिवायडेड बाय 2.92 ब्रॅकेट कंप्लीट इक्वल्स टू एवढंच येते सर. रेशो मध्ये घेतला की पुन्हा आणखीन डिजिट राऊंड अप करायला लागेल. बरोबर की नाही? त्याच्याऐवजी काय करा, डायरेक्टली टॅन इनवर्स ब्रॅकेट टाकायचं. टॅन इनवर्स ब्रॅकेट 3.2 डिवायडेड बाय 2.92 ब्रॅकेट कंप्लीट इक्वल्स टू. हा येते. आलं ना? Yes. Now we got the theta. We have to find out the f. How to get it now? थीटा मिळाला, फोर्स काढायचं. कसं काढायचं का? थिटाची किंमत इक्वेशन व्हॅल्यू टाकायची. टाकायची. थीटाची मिळालेली जी व्हॅल्यू आहे ती आयदर 1 or 2 मध्ये ठेवायची, म्हणजे आपल्याला एफ मिळेल. कोणाला ठेवायचं सांगा? 1. 1 मध्ये. मध्ये. चलो पुटिंग इन इक्वेशन 1. Therefore equation 1 implies काय होतं बिचारा इक्वेशन 1? f sin of theta is equals to 3.2. Therefore f sin theta is now 47.62 is equals to 3.2. Therefore f is equals to 3.2 divided by sine of 47.62. 4.33 Newton. 4.33 3. newtons. Please do check it. 3.2 divided by sine of 47.62. That's the Kilonewton. correct one. Kilonewton, sorry, kilonewton. It would be in kilonewtons. Is all of you have got the same answer? Yes, Yes, sir. sir. Yes, sir. Yes, sir. Great. May I go for next one? Yes. Yes, sir. Okay. Now same thing you have to do. That is, you have to find out the one of the force and its angle for this force system. But now I am changing the condition over here. Okay. Condition is that now resultant is along the R is along positive x. No, sorry, negative घ्या. Positive नको. Negative घेऊयात आपण. Negative x axis and R is equals to say 100 Newton. You have to find out the force F and angle theta. Now I am going to draw the force system over here. Suppose that along the positive x-axis we have one of the force
say magnitude as 100 newtons, inclined force by 30 degree to the horizontal. Here in the first quadrant we'll consider as a 150 newtons. Okay, then in the fourth quadrant I would like to consider the one of the force at a same angle of a 30 degree. We'll consider of magnitude to say 900 newton. Okay, and we need to calculate this force F R along and negative x-axis. its angle theta. Okay, so that resultant R will be along negative x-axis with the magnitude of 100 newton. Positive लागतील. मी रिझल्टंट निगेटिव्ह एक्स ॲक्सिसला दाखवलेला आहे, तो आपल्याला त्याची व्हॅल्यू काढायची आहे. म्हणजे आपला रिझल्टंट हा निगेटिव्ह एक्स ॲक्सिसला म्हणजे या साईडला असणार आहे. दिस विल बी अवर आर विथ अ मॅग्निट्यूड ऑफ 100 न्यूटन. अँड फॉर दिस कंडिशन we need to find out the force F and its angle theta. ही कंडिशन सॅटिस्फाय होण्यासाठी कोणती कंडिशन आहे? R towards the left, ओके, अलॉंग द एक्स ॲक्सिस 100 न्यूटन असायला पाहिजे आणि ही फोर्सेस त्या बॉडीवरती ऍक्ट होत आहेत. तर त्यावेळेस त्या फोर्स Fचं मॅग्निट्यूड काय असेल आणि अँगल थीटा काय असेल? हू विल टेल मी द सोल्युशन नाउ? Summation fx is equal to r. So I would like to write in the form of a condition. काय कंडिशन इथं? Summation fx is equal to r. समेशन fx इज इक्वल टू आर की निगेटिव्ह आर? Negative. Negative r. निगेटिव्ह आर असणार किंवा आर इज इक्वल्स टू मायनस समेशन एफ एक्स. दोन्हीपैकी काहीतरी आपल्याला करावं लागेल. इधर समेशन एफ एक्स इज इक्वल्स टू मायनस आर और आर इज इक्वल्स टू मायनस समेशन एफ एक्स. दोन्हीपैकी एक करावं लागेल. ओके, अँड Summation fy is equal to 0. Y is equal to 0. summation fy is equals to 0 because resultant is along the x-axis. Now it's so simple. पहिला कोणता घ्यायचं सांगा? एक्स घ्यायची की वाय घ्यायची? X घ्या. ओके, चलो एक्स कन्सिडर समेशन एफ एक्स इज इक्वल्स टू मायनस आर. ॲक्च्युली आर इज इक्वल्स टू मायनस समेशन एफ एक्स घ्यायला पाहिजे आपण, पण लेट इट बी, दोन्हीचा अर्थ सेमच असणार आहे. हां, सांगा आता समेशन एफ एक्समध्ये कोण कोण येणार? आर येणार का? नाही येणार. अगदी बरोबर. हां, देन हू विल बी देअर इन समेशन एफ एक्स? Plus 100. Plus 100 n. प्लस 100 न्यूटन्स. ओके, दॅट इज टुवर्ड्स द राईट हँड साईड. हां, 100 घेतला. हां, पुढे Plus 150. Minus f 30. पहिला हे घेऊयात सगळे इकडचे. 150चं काय असेल? Plus 150 cos. It's an x component, so it will be positive 150 cos of किती अँगल आहे त्याचा? 30. So 150 cos 30. Then हे संपलं. F will go for its component is towards the right side or left side? Left side. So positive and negative? Negative. Minus F cos theta. Okay, then who else remain? Minus 900 cos 30. 900. That is the y component, sorry, x component of the this 900 towards the right hand side. So left hand side it's a minus 900 cos of 30 is equals to Minus 100. Minus 100. minus 100 ना, Yes. Yes, sir. की वजा 100? minus 100 की वजा 100? Both are same. both are both are same ना? Yes, sir. अरे हो नाही बोलत चला, म्हणजे मला प्रोसीड करता येतं पुढे. ओके, चलो. हां, सो देअरफॉर जेवढं सॉल्व तेवढं सॉल्व करत चला. 100 प्लस हे 150 cos 30 आणि 900 cos 30 दोघांची सम करा.
सॉरी प्लस 150 cos 30 minus 900 cos 30. minus 649.5 Minus 649.51. 0.51. चेक करा बरं. 5 बरोबर आहे? 5 बरोबर आहे का बघा. -6 माझं तर वेगळंच यायला लागलं. 150 cos of 30 minus 900 cos of 30 649.52 519 आहे. बरोबर आहे का? Yes, sir. Yes, sir. So consider the 52 then. Okay. Minus f cos theta is equals to a minus 100. Take this minus to the right hand side. ह्या दोघांची सम करा वाटलं अगोदर. चला हे 100 कॅन्सल होईल. बरोबर आहे का? नाही. नाही होणार सर. का बरं रे? प्लस नाही. इकडे मायनस आहे ना सर. इकडे गेल्यानंतर ते मायनस होईल. अगदी बरोबर आहे. थांबा मी ती स्टेप घेतो अगोदर 1 मिनिट. सो मायनस एफ कॉस थिटा इज इक्वल्स टू मायनस 100. हा 100 प्लस होता. इकडे गेल्यानंतर ना मायनस होईल. हा मायनस 649 होता. हा प्लस होईल. प्लस 649.51 दॅट इज इक्वल्स टू किती सांगा. 400 म्हणजे 400 ना 449. हा. Yes, sir. 449.51. अरे बरोबर का? Yes, sir. एफ कॉस थीटा की मायनस एफ कॉस. मायनस एफ कॉस थिटा. मी मायनस आता इकडं देतो. चालेल ना? ओके. वन अँड सेम इज देअर. इक्वेशन नंबर 1. ओके. नाव कन्सिडर द summation FY. fy is equals to 0. Therefore now tell me one by one. 150 sin 30. 150 sin 30 पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. Positive. पॉझिटिव्ह वर्टिकली अपवर्ड आहे. एफ अरे सॉरी 100 करतो डायरेक्टली. 150 सॉरी 150 sin 30. पुढं 100 येणार का? F sin एफ साइन थिटा पॉझिटिव्ह की निगेटिव्ह. Positive. पॉझिटिव्ह वर्टिकली अप आहे. प्लस एफ साइन थिटा पुढे Minus 900 sin 30. मायनस 900 sin 30 इक्वल्स टू 0. ग्रेट. डू द समेशन ऑफ दोज टू थिंग्स. 150 म्हणजे 75 आणि हे 450. 450 वजा 75 किती? 450 किती? 375. 370. प्लस की मायनस? Minus. तिकडे गेलो. प्लस एफ साइन 30 इथं प्लस की मायनस? इथं Minus. मायनस 375 इज इक्वल्स टू 0. अरे एफ साइन थीटा नाही का? Therefore f sin theta is equals to 375. Equation number 2. How to get the angle theta? Sorry, angle and force. Equation 1 divided by Dividing equation 1. equation 2 divided 2 by 1. Therefore f sin theta divided by f cos theta is equals to minus 449.51 divided by 375. सर उलट झालं सर. 375. 375. 375 वर यायला पाहिजे. रिव्हर्स झालं. ओके. That is equals to 375 divided by minus 449.51.
F will get cancelled. Therefore, tan of the theta is equals to 375 divided by 449.51. Therefore, a theta is equals to किंवा मायनस थिटा म्हणतो, मायनस साईन मी इकडे साईडला घेतो, लेफ्ट साईडला घेतो मायनस साईन. मायनस थिटा इथं आपण मॉड घेऊ शकणार नाहीये, बरोबर ना. मायनस थिटा इज इक्वल्स टू tan इनवर्स ऑफ 375 अपॉन 449.51. Therefore, a minus theta is equals to 39.83. 39.83. 39.82 82. की 83. 836 आले सर, राऊंड अप केला रेट. ओके 83 डिग्री येतं. आता मला सांगा हे मायनस साईन म्हणजे काय रे बाळांनो. थिटा. मायनस साईन म्हणजे काय आता. बोला. हां 100 न्यूटन रिझल्टंट आहे. 900 न्यूटन हा तुमचा लेफ्टला चाललाय, बरोबर आहे का 30 डिग्रीने, बरोबर आहे ना. यस सर. त्या 900चा जर का आपण कॉस्ट कंपोनंट घेतला तर तो येतो साधारणतः 779, बरोबर ना. इफ विल टेक 900 cos 30 इट कम्स टू बी अबाउट एन 779 न्यूटन्स. 700 न्यूटन साधारणतः 780 न्यूटन हे लेफ्ट साईडला चाललंय. रिझल्टंट फक्त 100 न्यूटन आहे. मग जर का हा फोर्स इकडच्या दोघांची सम केली आपण, हा 100 आहे, बरोबर का, आणि हा 150 cos 30. एक मिनिट, 150 cos 30 म्हणजे हा होतो साधारणतः 129. इट कम्स टू बी अबाउट 129. इट इज 100. म्हणजे ह्या दोघांची जर का आपण सम केली तर ती किती होणार आहे, 230 राऊंड अबाउट, बरोबर ना. अरे बरोबर का. येस सर. ओके. आणि इकडं राईट साईडला जाणारा किती आहे तर 900 cos 30 म्हणजे तो किती आहे साधारणतः 779 एवढा आहे. 779 इज गोईंग टुवर्ड द लेफ्ट हँड साईड. आणि रिझल्टंट 100 न्यूटन लेफ्ट साईडला आहे. राईट साईडचं मॅग्निट्यूड फक्त 230 आहे. म्हणजे जर का रिझल्टंट या साईडला असेल, जर का ह्या दोघांचे आपण सबस्ट्रॅक्शन केलं, कुणाचं 779 आणि 230चं, तर किती होतं बघा बरं, ते तर 549, बरोबर ना. अरे बरोबर का मुलांनो. येस सर. म्हणजे याचा अर्थ हा फोर्स हा सेकंड क्वाड्रंटमध्ये नसून तो कोणत्या क्वाड्रंटमध्ये असायला पाहिजे, फोर्थ. फोर्थ की फर्स्टमध्ये. अपोजिट वाला मायनस असतो, बरोबर ना. हा. मायनस प्लस मायनस प्लस, बरोबर का. हा थिटा पॉझिटिव्ह असेल तर याचा अपोजिट कुठं असेल, फोर्थ मध्ये. फोर्थमध्ये. वी विल चेक इट. वी विल चेक इट. समजा आपण त्याला फोर्थमध्ये घेतला, त्या यपला त्याचा अँगल थिटा आपण इथं घेतला. ओके. आणखी आपण यपचं मॅग्निट्यूड काढले का रे, नाही काढलेलं ना. नाही सर. हा, आणखी आपण एफचं मॅग्निट्यूड जस्ट मिनिट आपण एफचं मॅग्निट्यूड काढूया अगोदर, नंतरच चेक करू तो निगेटिव्ह म्हणजे कोणत्या डायरेक्शनला जातो. हे फक्त मी अंडरस्टँडिंग पर्पजसाठी घेतो. इट्स नॉट इसेन्शियली रिक्वायर्ड टू गो फॉर दी विच क्वाड्रंट अँड ऑल दोज थिंग्स. ओके. आता आपल्याला थिटा मिळालेला आहे, आपल्याला फोर्स काढायचा आहे. कसा काढणार आता, थिटाची व्हॅल्यू आपल्याला आयदर 1 और 2 मध्ये पुटअप करायची. कोणत्यात करूया सांगा, 1 मध्ये की 2 मध्ये. 1 मध्ये. चलो पुट इन 1. सो या cos theta is equals to minus 449.51. Therefore, f cos minus 39.83, बरोबर ना. अरे बरोबर का. येस सर. हां. आणि f
सॉरी कॉस ऑफ मायनस थिटा म्हणजे काय असतं? मायनस कॉस कॉस थिटा कॉस प्लस मायनस थिटा थिटा म्हणजे कॉस थिटा असतो आणि साइन मायनस थिटा म्हणजे मायनस साइन थिटा असतो. ग्रेट. सो देअरफॉर एफ इज इक्वल्स टू 449.51 इथं मायनस साइन आहे डिवायडेड बाय cos of 39.83. Therefore, F is equals to, calculate the magnitude. -585.33. Minus 583.34. 34. -585 आहे सर. Minus 585, okay, हाँ. 0.34 न्यूटन ना? हां. ओके. आले का सर्वांचा आन्सर बघा, चेक करा. यस सर. आता आपल्याला लगेच कळेल हे फोर्स बी मायनस आहे, थिटा मायनस आहे, म्हणजे एक्झॅक्टली याच्या अपोजिट पाहिजे. इथं बघा एक्स ॲक्सिस राईट साईडला पॉझिटिव्ह आहे, लेफ्ट साईडला निगेटिव्ह आहे, म्हणजे एक्झॅक्टली अपोजिट आहे. वाय ॲक्सिस व्हर्टिकली अपवर्ड पॉझिटिव्ह घेतला की डाऊनवर्ड निगेटिव्ह राहतो. एफ जर का इकडं पॉझिटिव्ह असेल तर इकडं काय असणार? निगेटिव्ह असणार. तर आपण फक्त एक क्रॉस चेक म्हणून करूयात. आता इथं घेतलं की तो प्लस राहणार ना, इथं घेतल्यानंतर ना समजा याचं मॅग्निट्यूड आपण घेतलं 585.34 आणि त्याचा आलेला थिटा किती होता आपला? 39.83 होता. फक्त समेशन एफ वाय चेक करा बरं की 0 येतं का चेक करा बरं या कंडिशनला. जस्ट टेक द समेशन एफ वाय. म्हणजे कोण कोण असेल? याचा वाय कंपाऊंड असेल, याचा वाय असेल आणि याचा वाय असेल. येते का बघा? आय थिंक सो इट विल नॉट बी दॅर. बघा येते का? येते का चेक करा. मायनस येते सर. मायनस येते. मायनस किती येते? 96 नाही 96.0. म्हणजे रिझल्ट म्हणजे ही कंडिशन सॅटिस्फाय होते का आपली? ही कंडिशन सॅटिस्फाय होते का? एफ वाय इक्वल्स टू 0 होत नाहीये. बरोबर आहे का? सेकंड क्वाड्रंट मध्ये घेऊन बघा बरं त्याला. सॉरी फर्स्ट क्वाड्रंट मध्ये घेऊन बघा. जस्ट चेक इट बाय टेकिंग इट इन फर्स्ट क्वाड्रंट हियर. इथं घेऊन बघा बरं, चेक करा. आपण कॅल्क्युलेट केलेलं सगळं बरोबर आहे ना? सर कॉस निगेटिव्ह थिटा थिटा असतं ना? हां आपण पॉझिटिव्ह केलं त्याला. मग हा निगेटिव्ह आपण पॉझिटिव्ह केला होता. डायरेक्टली मी कॉस थिटाने डिवाइड केलं होतं. एफ मायनस आलता आपला, बरोबर ना? हां हां प्लीज डू चेक इट फास्ट. म्हणजे काय येईल ते 150 साइन 30 प्लस 585.34 साइन ऑफ 39.83 मायनस 900 साइन ऑफ 30. 0.00 येते, बरोबर आहे का? येस सर. म्हणजे हा फोर्स आपला सेकंड क्वाड्रंट मध्ये नसून तो कुठल्या क्वाड्रंट मध्ये असायला पाहिजे आहे? फर्स्ट क्वाड्रंट. फर्स्ट क्वाड्रंट मध्ये. झेपलं का? आता या साईडने अँगल सॉरी अँगल मोजताना आपण कोणत्या साईडने मोजतो रे? आपलं आपण बरोबर एक्स बरोबर मोजतो, बरोबर आहे का? म्हणजे या साईडने मोजलेला थीटा आणि या साईडने मोजलेला थीटा, बरोबर आहे का? असा राहणार हा. इकडच्या साईडने जर का मोजलेला जर का पॉझिटिव्ह असेल तर इकडून काय असणार? निगेटिव्ह असणार. आपण इकडच्या साईडने मोजला तो निगेटिव्ह आला म्हणजे या साईडला गेलं ते. ओके, जस्ट रिमेंबर अबाउट द मॅग्निट्यूड्स ऑफ द अँगल अँड द फोर्स एफ, नथिंग एल्स दॅन दॅट. सर्वांचा आन्सर आले का? Yes, sir. Okay, so we will stop now here.